गाईज गुड मॉर्निंग. कसे सर्वजण मजेत आहे ना? तर आम्ही पण मजेत मस्त गावाला आहेत आणि आम्ही आज संध्याकाळी पुण्याला जाणार आहोत. तर तुम्ही आवाज ऐकत असाल किती छान आवाज आहे. सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि सकाळी 5 वाजल्यापासून आवाज असतो या झाडावरती. पक्षी खूप एवढं छान वाटतं ना. आणि तिकडे आमचे चिक्कू असतात, चिक्कू पण आवाज सकाळी सकाळी आवाज बघा किती छान आहे. खूप छान वाटतं मला ना. काल पण खूप छान वाटत होतं बाहेर झोपले तर. घरात झोपलं तर आवाज नाही. आम्ही बघा बाहेर गोट्यावर त्याची झोपले होते सगळे. वातावरण किती छान आहे गावाकडे सकाळ सकाळचं बघा. छान आहे ना. सकाळी शेती ह्यांचीच आहे, माझ्या सासूबाईंची. ती पण शेतकऱ्यांची आणि तिकडे आहे. तिकडे कांदे वगैरे लावले त्यांनी. आता इथे काहीच लावलेलं नाही. तिकडे मस्त मोकळं आहे, खूप छान वाटतं. आणि त्या चिमण्यांचे आणि खूपच छान वाटतं मला. शेतामध्ये घर बांधलेलं आहे त्यांनी. आणि थंडी एवढी वाजते ना, तसं सध्याच्या वेळेस खूपच थंडी वाजते. मस्त आहे. मोकळी शेती, मोकळं वातावरण. किती छान असतं गावाकडचं वातावरण आहे ना. इकडे ना बाभळीची झाडं खूपच आहेत. किती बाभळीची झाडं आहेत, खूपच बाभळीची झाडं आहेत. तर मी सकाळी घरामध्ये झोपले तर ते पक्ष्यांचा आवाज अजिबात येत नव्हता. आता मी इकडं आले, खूपच आवाज येतो ना पक्ष्यांचा. पण घरामध्ये नाही आवाज येत. झोपले होते, दारं बंद असतात ना सगळे. मी काल झोपले, मी म्हटलं एवढा भारी आवाज कुठनं येतोय. उठले तर बघते त्या झाडांवर. नंतर मला झोप लागली, मी उठलेच नाही. पण आज मला झोप लागत होती, पण मला ते आवाजच ऐकायचा होता. मी उठलेच शेवटी. हां, मग एवढे छान छान आवाज आहे. त्या मी तुम्हाला त्या झाडाचा आवाज आहे ना, पूर्ण झाडं दाखवते आणि बॅक कॅमेऱ्याने दाखवून देते तुम्हाला. तर ते आवाज तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असेल तर बेल आयकॉनवरती टच करा. तर माझे नवीन तुम्हाला व्हिडिओ लवकरच पोचतील ना, म्हणून त्यासाठी. चला तर बाय. हे बघा, या झाडावरती खूप असं एवढे आहेत ना, वळवळ करतात नुसते. हे एका झाडावरच आहेत बरं का. असं का बरं काय कळतच नाही.